संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नगरोली इंदापूर येथील अजय मोरे यांना त्यांच्या फार्म हाऊसच्या शेजारी असलेल्या ओढ्यामध्ये एक मगर नायलॉनच्या रस्सीमध्ये अडकलेली दिसून आली। तात्काळ त्यांनी कोलाड संभे येथील सह्याद्री वनरक्षक रक्षणार्थ संस्थेचे सागर दहिंबेकर यांना संपर्क साधला असता क्षणाचा विलंब न लावता ते लगेच टीम घेऊन घटनास्थळी दाखल झाले। त्यानंतर तातडीनं 8 ते 9 फुटी मगरीचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं। नायलॉनच्या जाळ्या रस्सीमध्ये अडकलेल्या मगरीची सुटका करण्यास जवळपास 1 ते 1.5 तासांचा कालावधी लागला। Finally. त्यानंतर इंदापूर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी वनरक्षक वाघमारे घटनास्थळी असल्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वतीनं मगरीला सुखरूप स्थळी सोडण्यात आलं। रुपेश रटाटे, कोकण 7 लाईव्ह, रायगड। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।